नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे पोह्यांचे पापड। काहीही पूर्वतयारी न करता हे पोह्याचे पापड आपल्याला सहज बनवता येतात। छानपैकी बघा असे फुलतात देखील आणि एकदम सोपी पद्धत आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर चला सुरुवात करूया। इथे एक मी मोठी वाटी जाड पोहे घेतले आहेत, जे आपण कांदा पोहेला वापरतो तेच पोहे आहेत। हे पोहे चाळून घ्यायचे सर्वात प्रथम आणि नंतर असे मिक्सरला लावून त्याचं बारीक पीठ करायचं। छोट्याशा पातेल्यात 2 कप पाणी घेतलं आहे, चिमूटभर हिंग टाकला आहे। आता पाव चमचा मी टाकत आहे पापड खार आणि चवीनुसार मीठ। पाव चमचा हळद घालूया। अर्धा चमचा मी घालत आहे लाल मिरची पावडर। इथे तुम्ही जिरं सुद्धा घालू शकता। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे आणि याला उकळी काढायची आहे एक। पोहे जे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले ते आपण इथे चाळून घेऊया। आता मसाल्याचं जे पाणी आपण करून ठेवलेलं ते पोह्यांमध्ये आपल्याला घालायचं आहे। थोडंसं थंड झालं की घालायचं आहे, गरम गरम असतानाच। आणि व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। चमच्याचा इथे वापर करायचा आहे आणि आता थोडं थोडं साधं पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे। रगडून रगडून पीठ हे चांगलं इथे मळायचं आहे। पीठ इथे आता मी चांगले मळून घेते। पीठ हे बाजूला ठेवायची आता गरज नाही, आता लागलीच आपण पापड करायला घेऊया। तर इथे मी एक प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे, त्याला खालून तेलाचा हात लावला आहे। गोळीला सुद्धा थोडंसं मी तेल लावलं आहे आणि या दुसऱ्या प्लॅस्टिकच्या पेपरला सुद्धा मी तेल लावलं आहे। तर याला मी थोडंसं प्रेस करून असे हे वडे कसे आपण बनवतो त्या पद्धतीने मी ह्याला बनवणार आहे, कारण हे लाटले नाही जात। अशा प्रकारे आपल्याला हे करायचे आहेत, प्रेस करून बनवायचे आहे। तर पटापट हे असे बनले जातात। हे बघा अशा प्रकारे प्रत्येक वेळी दोन्ही साईडला थोडं थोडं तेल लावायचं आहे प्लॅस्टिक पेपरला। आता हा जास्त मी दाबला नाही, तर इथे हाताने सुद्धा आपण ह्याला इथे असं पातळ करून घेऊ शकतो, वड्यासारखं ह्याला थापून घ्यायचं आहे। तर याला 2 व्यक्तीची काही गरज नाही, एक व्यक्ती याप्रमाणे आपले हे पापड बनवू शकतो। अशा प्रकारे सर्व पापड मी तयार करून घेतले आहेत। त्याला चांगलं ऊन दाखवायचं आहे, कमीत कमी 2 उन्हामध्ये हे चांगले व्यवस्थित सुकले जातात। आणि आता याला आपण तळूनही बघूया की बघा पापड कसे मस्तपैकी फुलता आहेत। तर या उन्हाळ्यामध्ये अशा रीतीने पोह्याचे पापड बनवा, कमेंटला मला कळवा कसे झाले आहे। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।